नमस्कार, मी वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उपवासाचा उत्तप्पा। लागणारे साहित्य: भगर पीठ 1 कप, साबुदाणा पीठ 1/4 कप, 1 कप ताक। सगळ्यात पहिले भगर पीठ आणि साबुदाणा पीठ मिक्स करून घेऊया। थोडं ताक घालून भिजून घ्यावे। आठ ते 10 तास फर्मेंटेशन साठी ठेवावे। 8 ते 10 तास झालेले आहेत। आता त्यात अर्धा टीस्पून मीठ आणि 1/4 टीस्पून सोडा टाकून फेटून घ्यावे। आता पॅनवर तूप टाकून मिश्रण एकसारखे पसरून घ्यावे। आता 2 मिनिट झाल्यानंतर उत्तप्पा पलटून घ्यावा। आता डिश मध्ये चटणी सोबत सर्व करावा। अशा प्रकारे हा झाला उपवासाचा उत्तप्पा तयार। जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। अशा छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।